श्रीमद भगवद गीता उपनिषदातील कर्म संन्यास योग प्रकरण 5। कर्म त्याग करावा म्हणसी योग ही म्हणसी करावा दोहो मध्ये कल्याण प्रद मार्ग मला सांगावा कर्माचा बा संन्यास तसा योग ही सुख कर साचा कर्म योग परिसन्यासाहून आहे अधिक हिताचा वांछा न धरी द्वेष ही न करी नित्य चितो संन्यासी द्वंद्व न तिळ ही जाते चित्ती सहजच मुक्ति त्यासी मूढची म्हणती सांख्य योग या भिन्न असे न ज्ञाते घडता पार्था एक यथास्थित दोहोंचे फल येते सांख्याने जे स्थान मिळे ते योगाने ही पावे सांख्य योग जो एकची पाही डोळस त्यासी म्हणावे योगा वाचून संन्यास हितो पार्था नच साधेल योगी मुनी तरी अल्पची काळे ब्रह्मा ते पावेल देहेंद्रिय गण वश जा योग्या अंतःकरण ही शुद्ध सर्वाभूति आत्मबुद्धिजा कर्मे तो नच बद्ध पाही ऐके स्पर्शे होंगी खाई तत्वज्ञानी जातो निजतो श्वसतो पणनच आपण करता मानी निमिषोन्मेषा करी घेई बोले मलही टाकून देतो पण निज कृत्ये करिती इंद्रिये हे चिमनी समजेतो ब्रह्मार्पण करी जो कर्माते त्यातन हो बुनी सक्त पापरहित तो जे विकमल दल उदके होय अलिप्त बुद्धि इंद्रिये तनु मन याणी निज शुद्धर्थ अनंत कर्मे करिति योगी पण नच सक्त असति ते त्यात कर्म फलेच्छा न धरुनि योगी पावे शाश्वत शांति कामे सक्त फली तो कर्मठ बद्धचि होई अंति कर्मे त्यजुन मनेच जितेंद्रिय न करी करवी काही नौदारांचा शरीर नगरी नित्य सुखे तो राही जनकृत कर्मा ना कर्तृत्वा अथवा फलयोगाते प्रभु न च घडवी निज स्वभावे घडते सारे हिते
पापा पुण्या प्रभुन च भागी सत्य समझ बाहे तू अज्ञान बले ज्ञान लोपता मोहित होती जन तू ज्ञाने जांचे अज्ञान सकळ नष्टची हो गुनी जाते सूर्या परिते ज्ञान विमल मग दाखविते ब्रह्माते बुद्धि आत्मा सर्वस्व ही जे प्रभुला अर्पिति भक्त ज्ञाने पातक जावुन होती भवचक्रातुन मुक्त ज्ञानी विनयी ब्राह्मण अथवा चांडाल ही अति निंद्य ती गाय श्वान ही दिसती पंडित या ते तुल्य समदृष्टि जे झाले त्याते येथेची असे मुक्ती ब्रह्म सम निर्दोष म्हणुनी ब्रह्मी ते राहती ब्रह्म स्थित जो तत्वज्ञानी स्थिरमति मोहन जास हर्षन त्याते प्रिय मिळतावा अप्रिय होता त्रास विषया टाकुन आत्मा रामी रमते जाचे चित्त अक्षय सुखा भोगी बातो ब्रह्मानुभवी शांत इंद्रिय जन्य विषय ते पार्था मूल सकळ दुःखांते नाश असे त्या म्हणुनी रमती त्यात कधीही ज्ञाते देह विसर्जन होण्यापूर्वी नित्याची सोसुन राही काम क्रोध बलाते जो नर तोची सुखी योगी आत्मीरत आत्मसुखी जाचा हृदयी ज्ञान ज्योती ब्रह्मची होऊन नित्य असे त्या मोक्ष सुखाची प्राप्ती पापरहित जे वश करिती मना द्वैतन जांचे चित्ती सर्वांचे हित चिंतत जे ऋषी त्यास ही मोक्ष प्राप्ती काम क्रोधन जाते ऐसे योगी विषय विरक्त आत्मानुभवी त्या मोक्ष असे इह परलोकी प्राप्त भिवया मध्ये दृष्टी ठेवून बाह्य विषय टाकून नाकात समची वाहती ऐसे प्राण अपान करून इंद्रिय गण मन मति जो आवरी मोक्षीच धरुनी चित्त इच्छा भीती क्रोध ही नच जा होय सदा तो मुक्त ब्रह्मांडाचा नाथ असे मी यज्ञ तपांचा भोक्ता सर्व सखा मी ऐसे कळता शांती मिळे मद्भक्ता याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील कर्मसन्यास योग प्रकरण या नावाचा
पाचवा अध्याय समाप्त झाला।